प्रियांनो, आजचा दिवस 8 जानेवारी 2021. प्रियांनो, कोविड-19च्या लॉकडाऊन 9 मंथ आणि 19 डेज झालेले आहे. आजची शुक्रवारची बायबल स्टडीला आपण प्रारंभ करू. लेट युअर लाईट ऑफ युअर फेस शाईन अपॉन अस, ओ लॉर्ड, फॉर यू हॅव फिल्ड आवर हार्ट विथ ग्रेट जॉय. आपण प्रार्थना करू. पवित्र पवित्र सनाधीश परमेश्वर पित्या, प्रभू, आजच्या शुक्रवारची बायबल स्टडी करायला प्रभू आम्ही तुझा जवळ येतोय. आणि प्रभू, आमच्या बायबल स्टडीला तू आशीर्वादित कर. आणि प्रभू, तुझ्या वचनाद्वारे नवीन गोष्ट तू आम्हाला शिकव आणि आमच्या सर्वांची आत्मिक वाढ कर. सर्व काही मान महिमा गौरव तुला देतो. प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड नावात मागतो म्हणून ऐक. आमेन. प्रियांनो, आजची बायबल स्टडी प्रेषितांची कृत्ये, ॲक्ट्स ऑफ द अपॉस्टल्स चॅप्टर 23, 3 भागमध्ये आपण घेणार आहोत. पहिले भाग वचन 1 ते 11. Paul looked straight at the Sanhedrin and said, "My brothers, I have fulfilled my duty to God in all good conscience to this day." At this, the high priest Ananias ordered those standing near Paul to strike him on the mouth. Then Paul said to him, "God will strike you, you whitewashed wall. You sit there to judge me according to the law, yet you yourself violate the law by commanding that I be struck." Those who were standing near Paul said, "How you dare to insult God's high priest?" Paul replied, "Brothers, I did not realize that he was the high priest. For it is written, 'Do not speak evil about the rulers of your people.'" Then Paul, knowing that some of them were Sadducees and the others Pharisees, called out in the Sanhedrin, "My brothers, I am a Pharisee, the son of a Pharisee. I stand on trial because of my hope in resurrection of the dead." When he heard this, a dispute broke out between the Pharisees and the Sadducees, and the assembly was divided. The Sadducees say that there is no resurrection, and there are neither angels nor spirits, but the Pharisees acknowledge them all. There was a great uproar, and some of the teachers of the law who were Pharisees stood up and argued vigorously. "We find nothing wrong with this man," they said. "What if a spirit or an angel had spoken to him?" The dispute became so violent that the commander was afraid that Paul would be torn into pieces by them. He ordered the troops to go down and take him away from them by force and bring him to the barracks. The following night, the Lord stood near Paul and said, "Take courage. As you have testified about me in Jerusalem, you must also testify in Rome." प्रेषितांच्या कृत्या याचे लेखक लूक पुढे पॉलच्या साक्ष आणि पॉल कसं निर्भय होऊन आणि सर्व सामर्थ्याने तो बोललेला आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष सॅनेड्रिन म्हणजे यहुदी लोकांची सुप्रीम कोर्टच्या लोकांसमोर त्यांनी सादर केलेली आहे. प्रियानो, आणि आपण इथे बघतो की पॉल या सॅनेड्रिनला तो असं बोललेला आहे की माय ब्रदर्स. तो लोकांना सॅनेड्रिनला तो माझे भावंड असं त्यांना ॲड्रेस केलेला आहे. आणि तो सांगितलेला आहे की तो सांगतोय की मी देवाच्या सर्व जे माझी जबाबदारी होती ते चांगल्या प्रकारे विथ गुड कॉन्शियन्स आय हॅव फुलफिल्ड द ड्युटी टू गॉड. आणि प्रियानो, जेव्हा आणि पॉलने या कोर्टला माझे भावंड असं बोललेलं आहे, माय ब्रदर्स असं बोललेलं आहे, त्यांचे इन्सल्ट झालेलं आहे. कारण ते लोक न्यायाधीश लोक होते आणि त्यांना मानपान होतं. आणि असं इन्सल्ट त्याला हाय प्रिस्टला वाटलेला आहे, मुख्य याजकला वाटलेला आहे. आणि त्याच्या हाय प्रिस्ट अनॅनियासनी ऑर्डर दिलेला आहे. जे पॉल जे जवळ ते उभे होते त्यांना सांगितलं की तुम्ही पॉलच्या तोंडावर तुम्ही मारा, यू स्ट्राईक हिम ऑन द माउथ, किंवा आपण आजच्या भाषेमध्ये बोलतो त्याच्या थोबाडीत मारा.
आणि जेव्हा पॉलने हे ऐकलं आणि त्यांनी सांगितलं की देव तुला पण स्ट्राईक करणार आहे, प्रभू तुला पण मारणार आहे आणि तू एक सफेद रंगाने रंगीत तू एक दीवार आहे, यू आर व्हाईट वॉश्ड वॉल. पण हा व्हाईट वॉश्ड वॉल यासाठी बोललं की प्रियानो, जे यहुदी लोक त्यांच्या कबरेवर ते लोक व्हाईट पेंट लावत होते. ते लोकनी कबर हे त्याला स्पर्श करत होते, कारण ते अशुद्ध वस्तू आहे, त्याला स्पर्श करत होते. आणि दुसरं कारण, हे कबरेवर पाय ठेवू नये म्हणून ते लोक व्हाईट पेंट करत होते. म्हणून त्या उद्देशाने पॉलने असं सांगितलं. आणि जेव्हा लोकांनी ऐकलं की त्यांच्या प्रमुख याजकचा अपमान यांनी केलेला आहे आणि या लोकांनी पॉलला प्रश्न विचारलाय, तुझी हिंमत कशी झाली की देवाच्या जे प्रमुख याजक आहे, मुख्य याजक आहे, तू त्याच्या इन्सल्ट करतोय आणि तू त्याच्या विरुद्ध वाईट गोष्ट सांगतोय. आणि ताबडतोब पॉल त्यांनी उत्तर दिलं, मला माहीत नव्हतं की हे प्रमुख याजक आहे. आणि देवाचा नियम सांगत आहे की तुझ्या अधिकारी विरुद्ध आणि तुझे मोठे लोकांविरुद्ध तू काही बोलू नको, वाईट बोलू नको, असं देवाचे नियम आहे. आणि प्रियानो, हे जे सॅनेड्रिन म्हणजे यहुदी लोकांची सुप्रीम कोर्टचे मेंबर होते, ते लोक कित्येक लोक सदुसी होते, कित्येक लोक फरोशी होते. आणि त्यांना संदर्भून पॉल सांगत आहे की मी माझ्या मरणामधून पुनरुत्थान माझा होईल त्याची मी आशा धरवत आहे आणि असं मी लोकांना सांगत आहे. आणि प्रियानो, फरोशी लोक देवदूत आणि पुनरुत्थान या विषयावर विश्वास करत होते, परंतु सदुसी लोक देवदूत आणि पुनरुत्थान यावर विश्वास करत होते, त्याला रिजेक्ट करत होते. म्हणून या दोन विचारांमध्ये मतभेद झालेला आहे आणि खूप अप्रोच झालेला आहे आणि खूप आर्ग्युमेंट वगैरे झालेली आहे. आणि जे नियमचे शिक्षक होते, नियम शिकवणारे शिक्षक होते, ते उभे राहिले आणि ते लोक जोर जोरात बोलू लागले, हा मनुष्यामध्ये काही वाईट नाही, देर इज नो रॉंग इन दिस पर्सन, हा काही खोटं किंवा वाईट काही बोलत नाही, हा निर्दोष आहे. आणि असं करून सदोशी आणि फरोशीमध्ये खूप सारा असं तक्रार झालेली आहे. आणि याच्यामध्ये पॉलला ते लोक मारून टाकायची अशी भीती होती. आणि रोमन कमांडर तिथे होता आणि त्यांनी सैनिकांना ऑर्डर दिला की तुम्ही जबरदस्तीने पॉलला काढून आपल्या बॅरेकमध्ये आणा. बॅरेक म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ऑफिशियल किंवा जे आर्मी जिथे राहतात त्या जागेला बॅरेक असं बोलतात. आणि तिथे त्यांना आणायला सांगितलेलं आहे प्रियानो. आणि आपण इथे बघतो की रात्री प्रभू येशू ख्रिस्त पॉल जवळ उभी आहे आणि त्यांना सांगितलं की तू हिंमत धर, घाबरू नको, आणि जसं तू साक्ष यरूशलेममध्ये दिलेली आहे तसंच तू निर्भयपणे माझे साक्ष तू रोममध्ये सुद्धा दे. प्रियानो, आपण पुढचा भाग वचन 12 ते 22. Next morning the Jews formed a conspiracy and bound themselves with an oath not to eat and drink until they had killed Paul. More than 40 men were involved in this plot. They went to the chief priest and the elders and said, we have taken a solemn oath not to eat anything until we have killed Paul. Now then, you and the Sanhedrin petition the commander to bring him before you on the pretext of wanting more accurate information about this case. We are ready to kill him before he gets here. But when the son of Paul's sister heard this plot, he went into the barrack and told Paul. Then Paul called one of the centurion and said, take this young man to the commander. He has something to tell him. For he took him to the commander. The centurion said, Paul the prisoner sent for you the man and asked me to bring this man to you because he has something to tell you. The commander took the boy, a young man, by the hand, drew him aside and asked, what is it that you want to tell me? He said, the Jews had agreed to ask you to bring Paul before the Sanhedrin tomorrow on the pretext of wanting more accurate information about him. Don't give in to them, because more than 40 men are waiting in ambush for him. They will kill him.
they are ready now, waiting for your consent to their request. The commander dismissed the young man and cautioned him, don't tell anyone that you have reported this to me. प्रियानो, जे घटना घडलेली आणि या कसं आहे प्रियानो, हे यहुदी लोक जर कोणाचा खून केला आणि त्यांना असं वाटलं की हे चांगल्या कारणाने ते लोक खून करत आहे, ते खून ते लोक असं मोजत नव्हते, परंतु ते काही गुन्हाच नाही असं करत होते. आणि म्हणून असं ते लोकांना समजायला की त्यांना पॉलला मारून टाकायसाठी 40 जे लोक होते ते लोकांनी अशी शपथ घेतली, ओथ घेतलं की आम्ही ज्यापर्यंत पॉलला मारून टाकत नाही त्यापर्यंत आम्ही अन्न ग्रहण करणार नाही आणि पाणी आम्ही पिणार नाही. आणि ते लोक प्रमुख याजकाकडे आणि एल्डर्स लोकांकडे गेलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कमांडरला सांगा की आम्हाला जास्त काही माहिती करून घ्यायची आहे, म्हणून तुम्ही पॉलला आमच्या समोर सादर करा, आणि जेव्हा ते पॉलला सादर करणार आहे त्याच्या आधी आम्ही त्याला मारून टाकणार आहे. आणि हे सगळं जे प्लॉट आहे आणि हे सगळं काय हे ते लोक प्लॅनिंग आहे, हे पॉल याची बहीणचा मुलगा, पॉलची बहीणचा मुलगा, हे सगळं त्यांनी ऐकलं आणि त्यांनी जाऊन बॅरेकमध्ये जाऊन पॉलला हे सगळे वस्तू त्यांनी गोष्टचं सांगितलेले आहे. आणि पॉलने तिथे उपस्थित सेंच्युरियन आहे त्याला विनंती केली की तू या तरुण मुलाला तू कमांडरकडे घेऊन जा, कारण त्याला महत्त्वाची गोष्ट त्याला सांगायची आहे. आणि या सेंच्युरियन कमांडरकडे या तरुण मुलाला किंवा तरुण मनुष्याला ते घेऊन गेलेलं आहे आणि त्यांनी सर्व जे वार्ता आहे ते त्यांनी त्याच्यासमोर सादर केलेली आहे. आणि त्याला सांगितलं की जर तू या यहुदी लोकांच्या जे विनंती आहे तू त्याला मान्य करणार आणि पॉलला त्यांच्या हातामध्ये सुबरूत करणार, तर ते लोक ॲम्बुश करत आहे, ते लोक लपून गेलेले आहे आणि तिथून लपून बाहेर निघून त्या पॉलला मारून टाकायला ते लोक हे सगळं ते प्लॅनिंग करत आहे आणि तो तसं करू नको. आणि कमांडरला सत्य गोष्ट समजली आणि या तरुण मुलाला सांगितलं आणि ताकीदी दिली, तू कोणाला सांगू नको की ही सर्व जी गोष्ट आहे तू मला रिपोर्ट केलेली आहे. आणि त्या तरुण मुलाला म्हणजे पॉलच्या बहिणीच्या मुलाला पाठवून दिलेला आहे. प्रियानो, शेवटचा भाग प्रियानो, वचन 23 टू एंड, 23 ते अंतपर्यंत. Then the commander called 2 of his centurions and ordered them, get ready a detachment of the 200 soldiers, 70 horsemen and 200 spearmen to go to Caesarea at 9 o'clock in the night. Provide the security for Paul so that he may be taken safely to the governor Felix. He wrote a letter as follows: Claudius Lysias, to His Excellency Governor Felix, greetings. This man was seized by the Jews and they were about to kill him, but I came with my troops and rescued him, for I had learned that he is a Roman citizen. I wanted you to know why they were accusing him, so I brought him to the Sanhedrin. I found that the accusation had to do with the question about their law, but there was no charge against him that deserved death or imprisonment. When I was informed of a plot to carry out against this man, I sent him to you at once. I also ordered his accuser to present to you their case against him. So the soldiers, carrying out their orders, took Paul with them during the night and brought him as far as Antipratis. The next day they let the cavalry go on with him while they returned to the barrack. When the cavalry arrived in Caesarea, they delivered the letter to the governor and handed Paul over to him. The governor read the letter and asked the province he was from. Learning that he was from Sicilia, he said, I will hear your case when the accusers get here. Then he ordered that Paul be kept under guard in Herod's palace. प्रेनो, या भागमध्ये आपण बघतो की कमांडरने जेव्हा त्याला समजलं की हे लोक बंड करत आहे किंवा प्लॉट करत आहे पॉलला मारून टाकायला, त्यांनी ऑर्डर केलं की तुम्ही सर्व रेडी व्हा. 200 सोल्जर्स तुम्ही सैनिक तयार व्हा
70 घोडेस्वार 70 हॉर्समॅनला तयार करा आणि 200 जे स्पियर फेकतात स्पियर मॅनला तुम्ही सगळं रेडी करा. भाला फेकणारे 200 लोकांना तुम्ही रेडी करा. आणि तुम्ही पॉलला पूर्णतः ते लोक तुम्ही त्याला सिक्युरिटी द्या, सुरक्षा प्रदान करा त्याला, आणि त्याला त्याचा जीव त्याला वाचवा आणि त्याला येरुशलेममधून सिझेरियाला घेऊन जा रात्री 9 वाजता. आणि प्रियानो, इथे आपण थोडंसं इतिहास आपण बघतो, थोडीशी इन्फॉर्मेशन. प्रियानो, रोमन जे सरकार होती, गव्हर्नमेंट होती, त्यांनी त्यांचे हेडक्वार्टर येरुशलेममध्ये नव्हे परंतु सिझेरियामध्ये ते लोकांनी त्याचं स्वतःचे हेडक्वार्टर्स बनवलेला होता. आणि तिथे हेरोद द ग्रेट यांनी जे महल तयार केलेला, पॅलेस तयार केलेला, तिथे ते लोक शासन करत होते सिझेरियामध्ये. आणि ह्या सिझेरिया येरुशलेम पासून ते 60 माइल्स चा डिस्टन्सवर होता प्रियानो. आणि एक कमांडरनी एक ऑफिशियल पत्र गव्हर्नर फेलिक्सला लिहिलेलं आहे प्रियानो. आणि हे पुन्हा ते रिपीट करायची गरज नाही. आणि पॉलला त्याच्या हातामध्ये सुपूर्द करण्यात आलेला आहे प्रियानो. आणि प्रियानो, त्याला त्याच्यामध्ये नोंद केलेला आहे तो पॉल सिसिलियाचा आहे. आणि त्याच्या जे विरुद्ध काही केस नाही, फक्त ते नियमचा आधारामध्ये काहीतरी ते विवाद आहे. आणि त्याच्या केस तू ॲज अ गव्हर्नर ऑफ रोम तू तुझ्या हातामध्ये घे आणि पॉलला तुझ्या हातामध्ये आम्ही सुपूर्द करत आहोत आणि त्याच्या सुरक्षा आम्ही केलेली आहे. पण फेलिक्स संबंधी आपल्याला समजतंय की त्याच्या लहानपणामध्ये तो एक गुलाम होता. फेलिक्स इन अ यंग एज वॉज अ स्लेव. आणि मग त्याचा एक भाव होता पालास नावाचा त्याचा भाव होता. तो नेरो राजाच्या जवळ होता. पालास वॉज व्हेरी क्लोज टू किंग नीरो. आणि आपण इथे बघतो की या पालास ह्या भावाच्या मदतीने तो गव्हर्नर झालेला आहे. आणि 5 वर्ष यहुदिया राज्याचा तो प्रांताचा तो गव्हर्नर झालेला आहे. आणि समार्यामध्ये 2 वर्षापासून तो गव्हर्नर फेलिक्स झालेला आहे. आणि आता फेलिक्सला रिटायरमेंटसाठी फक्त ते 2 वर्ष राहिलेले. आणि प्रियानो, त्यांनी 3 प्रिन्सेस बरोबर त्यांनी लग्न केलेलं. पहिली प्रिन्सेस कोण आहे ते आपल्याला त्याला माहिती पडत नाही, परंतु जी दुसरी प्रिन्सेस होती ते नाती होती अँटोनी आणि क्लिओपात्रा आणि अँटोनी याची ते ग्रँड डॉटर होती. आणि जे तिसरी जे प्रिन्सेस होती ते हेरोद अग्रिपा याची मुलगी होती प्रियानो. आणि प्रियानो, हे सर्व राजपाट त्याच्या हातामध्ये, फेलिक्सच्या हातामध्ये राहावा म्हणून तो कोणाच्या जे त्याच्या विरुद्धचे लोक आहेत त्यांना तो पटकन मारून टाकत होता. आणि असं एक क्रूर व्यक्तीसमोर पॉलचा केस आलेला आहे प्रियानो. प्रभू करो की आजचा बायबल स्टडीला आपल्याला प्रभू आशीर्वाद देऊ. आपण प्रार्थना करूया. पवित्र सनाधीश परमेश्वर पित्या, आजच्या शुक्रवारची बायबल स्टडीसाठी प्रभू आम्ही आभार व्यक्त करतो. प्रभू पॉल निर्भय राहिलेला आहे. तो कुठल्या शिक्षाच्या दबावामध्ये आला नाही, त्याला भीती वाटत नाही, परंतु फक्त ते प्रभू येशू ख्रिस्ताचा गौरव व्हावा आणि तो स्वतः एक साक्ष बनावा तसं तो करत आहे. प्रभू तू आम्हाला पॉल सारखा विश्वास दे, आम्हाला निर्भय बनव. कुठल्या गोष्टीमध्ये आम्ही घाबरू नये, परंतु प्रभू सर्व विश्वास आणि सर्व गोष्टीला आम्ही तुझ्या हातामध्ये आम्ही सुपूर्द करतो. प्रभू तसं तू आम्हाला घडव. प्रभू सर्व काही मान महिमा गौरव तुला देतो. प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड नावात मागतो म्हणून आहे, आमेन. पण आपण प्रभूने शिकवलेली प्रार्थनेमध्ये जॉईन हो. हे आमच्या स्वर्गातील बाबा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य हो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छाप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे, जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करीतो तशी तू आमचे अपराध तू क्षमा कर. आम्हाला परीक्षेत आणू नकोस, पर आम्हाला सर्व वाईटापासून सोडव, कारण की सर्व काय राज्य, पराक्रम आणि महिमा सर्व काळ तुझेच आहे, आमेन. आता आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देव बाबाची प्रीती आणि पवित्र आत्माची गोड सहभागिता आता आणि सर्वदा आपल्या सर्व प्रियजनांवर राहो, आमेन. प्रियानो, प्रेज द लॉर्ड.
and God be with you.